नमस्कार, मी डॉक्टर विनायक शिंदे आणि आपण पाहत आहात स्त्री आरोग्यम यूट्यूब चॅनल। आजचा आपला विषय आहे स्त्री वंध्यत्व आणि त्यासंबंधी आवश्यक असणारी इन्व्हेस्टिगेशन्स। आजच्या या व्हिडिओमधून आपण केवळ आवश्यक असणारी आणि अत्यंत महत्त्वाची अशीच इन्व्हेस्टिगेशन्स अगदी थोडक्यात पाहणार आहोत। आजचा हा व्हिडिओ आपला 3 भागांमध्ये विभागला गेला आहे। एक म्हणजे हिस्ट्री टेकिंग, दुसरा एक्झामिनेशन्स आणि तिसरा स्पेशल इन्व्हेस्टिगेशन्स, जो की आजचा आपला हा विषय आहे। हिस्ट्री टेकिंग हा एक असा पार्ट असतो ज्यामध्ये आपल्याला त्या व्यक्तीबद्दल, त्या व्यक्तीच्या लक्षणाबद्दल संपूर्ण माहिती घेणं अपेक्षित असतं, ज्या योगी आपण एका सर्वांगीण माहितीमुळे एका निश्चित निदानापर्यंत पोहोचतो, व्याधी विनिश्चयापर्यंत पोहोचतो। त्यामुळे हिस्ट्री टेकिंग हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे। आज आपण स्त्री वंध्यत्वाचा विचार करत आहोत, तर सर्वप्रथम त्या स्त्रीचं वय किती आहे, तिचं लग्न होऊन किती वर्ष झालेले आहेत, या वर्षांमध्ये तिला प्रेग्नन्सी राहिली होती का, जर राहिली होती तर तिला किती मुले आहेत, आणि जर राहिली नसेल तर किती कालावधीपासून ही प्रेग्नन्सी राहिलेली नाही। मग यापूर्वी तिने कधी गर्भप्रतिबंधक उपाययोजना केली होती का, यांचीही माहिती घेणं अपेक्षित आहे। याचबरोबर शारीरिक संबंध कसे आहेत, त्याचबरोबर मासिक पाळी रेग्युलर आहेत का इरेग्युलर आहे, याबरोबर तिला कुठला आजार आहे का, त्या आजारासाठी सध्या किंवा पूर्वी कोणती औषधं घेत होती का, तर याची देखील माहिती घेणं गरजेचं आहे। तर या माहितीच्या योगे आपण एका निश्चित निदानापर्यंत पोहोचतो, परंतु त्यावरूनही आपण ठरवू शकतो की हिस्ट्री टेकिंगवरून आपण नेमकी कोणती इन्व्हेस्टिगेशन ॲडवाइस करायला पाहिजे। त्यानंतर दुसरा पार्ट जो आहे तो म्हणजे एक्झामिनेशन। हा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे। सर्वप्रथम जनरल एक्झामिनेशन म्हणजे पल्स, बीपी, हाईट, वेट हे एक्झामिनेशन करून घ्यावं। त्यानंतर चेस्ट एक्झामिनेशन, ॲब्डोमिनल एक्झामिनेशन, पेल्विक एक्झामिनेशन, ज्या योगे आपण काही गायनोकॉलॉजिकल डिसऑर्डर तर नाही ना, यापर्यंत पोहोचू शकतो। याचबरोबर थायरॉइड संबंधी एनलार्जमेंट आहे का, किंवा लिम्फ नोड एनलार्जमेंट आहे का, अशा प्रकारचे एक्झामिनेशन सुद्धा आपण यामध्ये करणं अपेक्षित असतं। तर हा झाला एक्झामिनेशनचा पार्ट, हिस्ट्री टेकिंग, एक्झामिनेशन, आणि आता आपण पाहणार आहोत स्पेशल इन्व्हेस्टिगेशन, जो की आपला आजचा प्रमुख विषय आहे। इन्व्हेस्टिगेशन्स सांगण्यापूर्वी आपण स्त्रीवंध्यत्वाच्या कारणांचा विचार करायला हवं। त्यात ही 2 प्रमुख कारणं आहे की त्या 2 प्रमुख कारणाच्या आधारावरती आपण इन्व्हेस्टिगेशन्स देतो। त्यातलं पहिलं कारण जे आहे ते म्हणजे ट्यूबल पेटन्सी संबंधी। पेटन्सी म्हणजे ज्या गर्भाशय नलिका, फॅलोपियन ट्यूब असे म्हणतो, त्या मोकळ्या असणं गरजेचं आहे, म्हणजे पेटंट असणं, त्याचा मार्ग कुठेही बंद असता कामा नाही। तर त्या ट्यूबल पेटन्सी संबंधी काही टेस्ट सांगितले आहेत। ह्या टेस्ट प्रमुखतः प्री ओव्ह्युलेटरी म्हणजे ओव्ह्युलेशनच्या आधीच्या काळामध्ये करायच्या असतात। वळूयात पहिल्या टेस्टकडे, जी ट्यूबल पेटन्सी संबंधी जी पहिली टेस्ट आहे ती ॲडवाइस केली जाते, ती म्हणजे HSG, हिस्टेरोसाल्पिंगोग्राफी। ही टेस्ट नक्की काय असते आता ते पाहूया। मासिक पाळीच्या 10व्या दिवशी ही टेस्ट करतात। या टेस्टमध्ये केलं काय जातं, तर सर्व असेप्टिक प्रिकॉशन्स घेऊन योनी मार्गातून, गर्भाशय मुखातून एक रेडिओ ओपेक डाय एका कॅन्युलाच्या साहाय्याने गर्भाशयात प्रवेशित केला जातो। हा जेव्हा युटेराइन कॅव्हिटीमध्ये जातो, म्हणजे सर्विक्स, युटेराइन कॅव्हिटी, त्यानंतर फॅलोपियन ट्यूब आणि फॅलोपियन ट्यूबचं शेवटचं एंड, ह्याच्यातून तो बाहेर येणं अपेक्षित असतं। जर हा मार्गक्रमण होऊन बाहेर पडला, स्पिल होऊन, म्हणजे बाहेर आला शेवटच्या टोकातून ट्यूबच्या, म्हणजेच तुमच्या ट्यूब्स ह्या पेटंट असतात, म्हणजे मार्ग हा मोकळा असतो। यदकदाचित हे जर असं झालं नाही, स्पिल आला नाही, म्हणजेच कुठेतरी ब्लॉक आहे, आणि जर आला तर ब्लॉक नाही, म्हणजे
पेटन्सी आपल्याला कळते. यातून आपल्याला केवळ पेटन्सीच कळते असं नाही, तर त्या गर्भाशय नलिका पेटंट आहेत हे कळतं. याशिवाय जर मार्गावरोध म्हणजे कुठे ब्लॉक असेल तर एक्झॅक्टली कुठे ब्लॉक आहे हे देखील आपल्याला कळतं. याचबरोबर आपणास काय कळतं की गर्भाशयासंबंधी जन्मजात काही विकृती आहेत का, म्हणजे कंजेनायटल ॲनोमली आहेत का. त्यानंतर ट्युबल पेटन्सी संबंधी दुसरी टेस्ट आहे, ती सर्वत्र प्रचलित आहे, ती सुद्धा इम्पॉर्टंट टेस्ट आहे, ती म्हणजे लॅप्रोस्कोपिक क्रोमोट्युबेशन म्हणजेच लॅप्रोस्कोपिकली. लॅप्रोस्कोप म्हणजे दुर्बीणच्या साहाय्याने आपण शरीरातील अवयवांची तपासणी करतो. यामध्ये गर्भाशय नलिका, बीजांड किंवा ओव्हरीज यांची तपासणी केली जाते, यांचं एक्झामिनेशन केलं जातं. ज्याप्रमाणे SHG मध्ये आपण प्रोसेस करतो त्याचप्रमाणे त्यामध्ये रेडिओ ओपिक डाय होता, याच्यामध्ये आपण मिथिलीन ब्ल्यू नावाचा डाय किंवा एक लिक्विड पुश करतो. ते लिक्विड जर स्पिल होऊन बाहेर आलं म्हणजेच कुठेही अडथळा नाही, ट्यूब्स ह्या पेटंट आहेत हे आपल्याला कळतं, म्हणजे आपल्याला पेटन्सी कळतेच. परंतु जेव्हा HSG मध्ये ट्यूब्स ह्या ब्लॉक आहेत हे कळतं तेव्हा आपल्याला लॅप्रोस्कोपी म्हणजे लॅप्रोस्कोपीचं खरं इंडिकेशन तेच आहे की जेव्हा आपल्याला HSG मध्ये ट्यूब्स ह्या ब्लॉक आहेत हे कळतं त्यावेळेस आपण लॅप्रोस्कोपी करावी. हा एक फायदा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे लॅप्रोस्कोपिक मध्ये केवळ आपल्याला ट्यूब्स ह्या पेटंट आहे एवढंच कळत नाही, तर याचबरोबर गर्भाशयासंबंधी काही विकृती असेल तेही कळतं. याचबरोबर केवळ गर्भाशय दिसतो असं नाही, तर गर्भाशयाच्या आणि ट्यूबच्या आजूबाजूला असणारे पेरिट्युबल स्ट्रक्चर हे दिसतात, इतर अवयवही दिसतात, किंवा पेरिट्युबल अधेजन्स म्हणजे एखादा भाग अनावश्यक दुसऱ्या अवयवाला चिकटला गेला असेल तर तेही आपल्याला वेळीच कळतं. आणि दुसरी गोष्ट, इतर अवयवांच्या इन्फेक्शनमुळे जर प्रेग्नन्सीवर काही परिणाम होत असतील तरी आपल्याला ते रूल आउट होतं. आणखी लॅप्रोस्कोपीचा फायदा असा की जर आपल्याला ट्यूब्स ह्या ब्लॉक आहे असं कळलं तर आपल्याला लॅप्रोस्कोपिकलीच म्हणजे दुर्बीणच्या साहाय्यानेच मायक्रो सर्जरी सुद्धा करता येते. परंतु हे एक थेरपॅटिक उपचार पद्धती आहे, त्यासाठी आपल्याला हॉस्पिटलाइज होणं गरजेचं असतं. तर लॅप्रोस्कोपिकली आपण ट्यूबल पेटन्सीज आणि त्याचबरोबर इतर ज्या मी गोष्टी सांगितल्या त्या आपण सर्व पाहू शकतो. तर ट्यूबल पेटन्सी संबंधी आणखी सोनोसाल्पिंगोग्राफी ही टेस्ट आहे. या व्यतिरिक्त आणखी इतर टेस्ट आहेत, परंतु सध्या प्रचलित असणाऱ्या आणि सर्वत्र करण्यात येणाऱ्या HSG आणि लॅप्रोस्कोपिकली या दोन टेस्ट महत्त्वाच्या टेस्ट आहेत आणि आवश्यक टेस्ट आहेत ज्यायोगे आपल्याला ट्यूबल पेटन्सी कळते किंवा ट्यूबल ब्लॉक कळतो. स्त्रीवंध्यत्वाचं दुसरं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे ओव्ह्युलेशन न होणं, स्त्री बीजांड फुटून बाहेर न पडणं. मासिक पाळी रेग्युलर असणं हे जितकं गरजेचं असतं किंवा महत्त्वाचं असतं त्यापेक्षा अधिक महत्त्वाचं असतं ते म्हणजे दर महिन्याला ओव्ह्युलेशन होणं. मग हे ओव्ह्युलेशन होते का नाही यासंबंधी काही टेस्ट असतात, जसे की BBT म्हणजे बेसल बॉडी टेम्परेचर, एंडोमेट्रियल बायोप्सी, फन टेस्ट इत्यादी टेस्ट आहेत. परंतु या सर्वांपेक्षा सर्वत्र प्रचलित स्टँडर्ड आणि विश्वसनीय टेस्ट आहे ती म्हणजे अल्ट्रासाऊंड म्हणजेच सोनोग्राफी. सोनोग्राफीच्या साहाय्याने आपण फॉलिक्युलर स्टडी किंवा ओव्ह्युलेशन स्टडी केला जातो. दर दिवसाला हा स्टडी केला जातो, म्हणजे दर दिवसाला सोनोग्राफी केली जाते. मासिक पाळीच्या 10व्या दिवसापासून ते 16व्या दिवसापर्यंत दर दिवशी ही स्टडी केली जाते किंवा ओव्ह्युलेशन होते का नाही हे पाहिलं जातं. डे बाय डे फॉलिक्युलरची ग्रोथ कशी होते, किती होते हे मेजर केलं जातं. दिवसाला साधारणतः 1 ते 2 mm ग्रोथ होणं अपेक्षित असतं आणि ज्यावेळी साधारणतः 20 mm पर्यंत हा फॉलिकल तयार होतो त्यावेळेस तो रप्चर होणं म्हणजे स्त्री बीजांड फुटून बाहेर पडणं म्हणजेच ओव्ह्युलेशन होणं ही प्रक्रिया होणं अपेक्षित असतं. म्हणजे सोनोग्राफीद्वारे आपल्याला ओव्ह्युलेशन होते का नाही कळतंच, परंतु ते एक्झॅक्ट कोणत्या दिवशी होतं हेही आपल्याला कळतं. त्यामुळे त्या दरम्यान जर शारीरिक संबंध आले तर प्रेग्नन्सी राहण्यास मदत होते. ओव्ह्युलेशन स्टडीमध्ये
आपल्याला केवळ ओव्ह्युलेशनच कळतं असं नाही, तर सोनोग्राफीद्वारे आपल्याला गर्भाशयातील आतील अस्तर म्हणजेच एंडोमेट्रियम, त्याचा थिकनेस किती आहे तो कळतो, नॉर्मल ॲबनॉर्मल या गोष्टी कळतात. याचबरोबर गर्भाशयासंबंधी काही जन्मजात विकृती असतील तर त्या देखील आपण सोनोग्राफीद्वारे पाहू शकतो. तर ही एक स्टँडर्ड प्रोसिजर आहे आणि ओव्ह्युलेशन स्टडीसाठी सोनोग्राफी हे उत्तम माध्यम आहे. हे देखील इन्व्हेस्टिगेशन अत्यंत महत्त्वाचं आणि विश्वसनीय असं आहे. यानंतर महत्त्वाचे इन्व्हेस्टिगेशन असते ते म्हणजे हॉर्मोनल स्टडी. प्रेग्नन्सी संबंधी इम्पॉर्टंट असणारे हार्मोन, त्यांचे प्रमाण शरीरात किती आहे हे पाहण्यासाठी आपण हा हॉर्मोनल स्टडी करतो. यामध्ये प्रमुखतः प्रोजेस्टेरॉन, LH म्हणजे ल्युटिनायझिंग हार्मोन, FSH म्हणजे फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन, थायरॉइड संबंधीचे हार्मोन्स, प्रोलॅक्टिन इत्यादी हार्मोनचा स्टडी केला जातो. तर ह्या अगदी इम्पॉर्टंट असणाऱ्या इन्व्हेस्टिगेशन्सबद्दल आपण आज माहिती पाहिली. स्त्रीवंदित्वासंबंधी इन्व्हेस्टिगेशन्स करताना आपण गरजेनुसार आणि आवश्यकतेनुसार क्रमाक्रमाने इन्व्हेस्टिगेशन्स करणं अपेक्षित असतं. तर हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर काय करायचं हे आपल्याला नक्कीच माहीत आहे. तर आज इथेच थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा स्त्री आरोग्यम. थँक्यू. टेक केअर. बाय बाय.